ही शकुंतला मही गाडीवाले दादा तुम्ही गाडी जरा थांबा माझ्या निरोप जरा सांगा गायला कोणी मारलाय गायला कोणी मारलाय दिवाळी हे सणाला नेमका गायला कोणी मारलाय गायला कोणी मारलाय दिवाळी हे सणाला नेमका महेश कुंतला बाई ग तू या निरोप कुणा सांगू त्या गावाला जाई नाही वाटती बरी नाही निरोप हांगू मी बाई ग मी त्या गावाला जाई नाही वाटती बरी नाही निरोप हांगू मी बाई ग महेश कुंतला बाई ग मी त्या किनारी जाण ग मावळ्यावाली येईन ग पाठी तिला देईन ग न खालो फिरत मला होन ग मावळ्यावाली येईन ग पाठी तिला देईन ग न खालो फिरत मला होन ग दादा तुम्ही पत्र जरा लिहा त्या पत्रामध्ये सांगा मला येव्या ही सोयी नाही हाताम पैक नाही घेव्याला कोणीतरी येतो येव्या ही सोयी नाही हाताम पैक नाही घेव्याला कोणीतरी येतो महेश कुंतला बाई ग तू घासती नको धोग चिठ्ठी तुही नेन ग पत्र आयला देन ग न माहेरचा निरोप घेऊन येईन ग मी चिठ्ठी तुही नेन ग पत्र आयला देन ग न माहेरचा निरोप घेऊन येईन ग मी चिठ्ठी तुही नेन